शाबास भाई आमचो गाता खूप दिवसांनी फुलले फुलं आहे बघा. जबरदस्त पूर्णच बागच झालं. नमस्कार मंडळी, खूप दिवसांनी पण ह्या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह येलो. तर येणार आहे काही प्रोग्रॅम बघू. याच्यावरती लाईव्ह करतलं आहे. क्रिकेट असो, कबड्डी असो, दोडामार्गमधले. बाकी कसे सगळे बरे आहात ना? मजेत. चाय पाणी झाली का ना? आपल्या एका दुसऱ्या यूट्यूब चॅनलचे 2000 सबस्क्रायबर पूर्ण झाले ते बघा. रस्त्यावरती आणि आमचं घर. मला यूट्यूब चॅनलवरती आमचे कोण कोण व्हिडिओ बघतात मी दोडा मार्करवरची ते सांगा. सकाळचे वाजले 6:30. आजच्या दिवसाचे व्लॉग काय शूट करू नाही, तर बाकीचे तुम्ही बघू शकतात. मी दोडा मार्करवरती डेली व्लॉग असतात आपले. पावसाळ्याची सुरुवातीपासून म्हणजे आपण एक सुरुवाती मांगेलीची पहिले 1-2 दिवसात मोठं पाऊस लागलं तेव्हा मांगेलीची व्हिडिओ शूट केले धबधब्याचे. आणि थैसून आत्तापर्यंत 80च्या वरती व्हिडिओ आपण अपलोड केले. थोडंसं वॉच टाईम जाऊन आपण ओके कंप्लीट थोडा असा 1200 वॉच टाईम होयो. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त बघा आणि शेअर करा. 13 जण लाईव्ह असत. कोण कोण लाईव्हमध्ये आज जराशे हाय वगैरे पाठवा तरी. कसं कळटला त्याशिवाय काय कळतं ना. टॉप चॅट लाईव्ह चॅट 17 जण लाईव्ह आहोत. वा सकाळी सकाळी. 1च मिनिट थांबाच. ओके. वरती पोस्ट टाकले आणि यूट्यूबला की मी लाईव्ह असे म्हणा. बाकी गावाकडचं वातावरण तर एकच नंबर. कुत्र्यांची मस्ती दाखवते थांबा जरा. कुत्रे खूप दूर आहात. आपण काही इतकं मोठं लाईव्ह करूच नाही. त्या बाजून काळो घेता आणि ह्या बाजून पूर्ण मग उजवड कसं चकचकीत. रुपेश भाऊचा घर. फुलं बघा कसले आहेत मस्त जबरदस्त. नमस्कार सगळे, कसे असात? बरे मा बरे द्रवा होया.
चला जरा वाटल्या जरा धावूया. ह्या जरा झाड हाना होया, कारण इकडे काल वरती साप आलेलो. साप आमच्याकडे साप. मी काय बघू ना, घरातली सांगी होती. आई चहा झाली. दरवाजा आज उघड. आमचा पाठीमागचा हा पोरसू. बघा काय काहीतरी आईन लायले झाड. ही केळ ना मित्रांनो, मी उडवलेली मोडली म्हणा. त्याचा रोप बघा कसं होईल होतं. केळी झाली आधी. आडवे टाकलेल्या केळी घेईल हो. इकडे आमचं असा पुष्पालो यो बघा. अनंत आणि माडी, हळद, तांबडी भाजी, सुरण. आमचं मोठं फणस होतं, पण त्याचे खान्ने मोडांग लागले, पडांग लागले झाडा. प्रत्येक वेळी वारविलो काय कडूम त्याला लागून मिळतो. आम्ही खचाक करून उडवून दिलं. आणि आमच्या इकडची काजी माडाने आमचा आणा गेला घर. आणि आता काही जाऊया तिकडे सुद्धा दाखवतोय. सूर्योदय होता, सूर्योदय. आमच्या पाठीमागची बाजू एंटरी. हा बघा तिकडे कसं वातावरण झालं आजच्या परतास्त. 22 जण लाईव्ह. पण ते मेसेज कसे येणार ना तुमचे. नो फिल्टर ओनली ओरिजिनल. त्याचं सूर्योदय मग बेगीन जावचो ना जातलो, पण तो दिसाचो नाही. स्वाजन दत्तन पावसाचं वातावरण. चला लाईव्ह बंद करूया काय. जवळ 10 मिनटं जाय दिली. मग समोरचं वातावरण दाखवते थांबा. या बघा निजामो चकचकीत दिसताना ती एरिया. ही बाजू याच्या पलीकडे मांगिली हा. मांगिली वॉटरफॉल. आज पण जायचं हा मांगिलीत. बारसो हा बारसो. चला लाईव्ह बंद करूया आपण. तुम्ही कोण मेसेज वगैरे काय पाठवणार ना. ओके चला 10 मिनटं तर झाली बरोबर. जाता जाता एक समोरचा व्ह्यू. चला बाय बाय.